हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती आणि अनंतवार आपल्या या प्रीती अनंतवार कुकिंग चॅनलमध्ये स्वागत करते। आज आपण चॉकलेटच्या डोनटची रेसिपी पाहणार आहोत, जी मुलांना तर खूपच आवडते। चला तर पाहू त्याची कृती। त्यासाठी मी काही साहित्य घेतलेलं आहे। 2 वाटी मैदा घेतलेला आहे मी इथे आणि तो मैदा 2 ते 3 वेळेस चाळून घ्यायचा आहे, त्यामुळे हलकेपणा येतो। पाऊण वाटी पिठी साखर, 2 चमचा दही, 2 चमचा तेल किंवा तूप घेऊ शकता। 1/4 टीस्पून बेकिंग सोडा आणि हाफ टीस्पून बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि चॉकलेट घेतलेला आहे। डेअरी मिल्क चॉकलेट सुद्धा वापरू शकता। 2 वाटी मैदा 2 वेळेस चाळून घेतलेला आहे आणि पिठी साखर पाऊण वाटी टाकलेली आहे। साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकून घेतलेलं आहे। हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। हे मिश्रण एकत्र केल्यानंतर यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत। 2 चमचे तेल किंवा तुम्ही तुपाचा वापर सुद्धा करू शकता आणि पुन्हा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं। पूर्ण तेल किंवा तूप छान मिक्स झालं पाहिजे। यामध्ये थोडे थोडे दही टाकून मळून घ्यायचं आहे। एकदम दही टाकायचं नाहीये, यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये। दही वापरूनच आपण पीठ मळून घेणार आहोत आणि थोडे थोडे दही टाकून हे पीठ चांगल्या प्रकारे मळून घेतलेलं आहे आणि पीठ मळून आपला तयार आहे गोळा। या गोळ्याला आपण 15 मिनिटं झाकून ठेवूया। यावर झाकण ठेवून दिलेलं आहे मी आणि 15 मिनिटं झालेली आहे। झाकण काढून घेतलेलं आहे। पुन्हा हा गोळा मळून घ्यावा आणि मळलेल्या पिठाचे 2 भाग करायचे आहे, म्हणजे 2 गोळे तयार करायचे आणि एक गोळा आपण लाटून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता गोळा छान मिक्स केलेला आहे आणि हा गोळा लाटताना एक महत्त्वाची टीप म्हणजे हा गोळा जाड लाटायचा आहे। ही पोळी आपण जाड लाटायची आहे, पोळीच्या पेक्षा खूप जाड लाटायची आहे। डोनट आपले जाड असतात, त्यामुळे तुम्ही पाहू शकता एवढी जाड पोळी लाटून घेतलेली आहे आणि मोठं झाकण घेतलेलं आहे मी। तुम्ही वाटी सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे गोल आकार देण्यासाठी साचा असेल तर तो पण घेऊ शकता आणि याला गोल आकार द्यायचा आहे अशा प्रकारे। आणि यामध्ये आपण अजून एक छोटा आकार देणार आहोत। त्यासाठी छोटी वाटी घेतलेली आहे, मध्यभागी ठेवून त्याला आकार द्यायचा आहे। असाच आकार दुसऱ्या गोलला सुद्धा देऊन घ्यायचा आहे आणि वाटी काढल्यानंतर मधला भाग गोल काढून घ्यायचा आहे। अशाच प्रकारे साईडचा भाग सुद्धा एक्स्ट्रावाला काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे डोनट तयार करून घ्यायचे आहेत सगळे। अशाच प्रकारे सर्व डोनट तयार करून ठेवलेले आहेत एका प्लेटमध्ये। डोनट तळण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि तेल सुद्धा गरम झालेलं आहे। तयार केलेले डोनट कढईमध्ये टाकून घेऊया। तेलात मावेल एवढेच टाकायचे, खूप जास्त टाकायचे नाहीये। मी सध्या 2 टाकलेले आहे आणि मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवर हे तळून घ्यायचं आहे। एका साईडने तळून तयार आहे आणि दुसऱ्या साईडने आपण पलटून घेतलेलं आहे। दुसऱ्या साईडने सुद्धा बदामी रंग येईपर्यंत हे डोनट आपण तळून घेणार आहोत। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि असा रंग येईपर्यंत हे डोनट दोन्ही साईडने अगदी गुलाबी किंवा बदामी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहे। अशा प्रकारे सर्व डोनट मी इथे तळून घेतलेले आहेत। डोनटवर लावण्यासाठी चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे। गरम पाणी वाटीमध्ये ठेवून त्यावर चॉकलेटची वाटी ठेवून चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे आणि साधारण एवढं पातळ असायला हवं आपलं चॉकलेट, खूप पातळ नाही, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी। आता आपण जे तळलेले डोनट आहे थोडेसे थंड झाल्यावर मेल्ट केलेलं चॉकलेट या डोनटवर लावून घेणार आहोत आणि एका साईडनेच आपण या डोनटला चॉकलेट लावून घेणार आहोत। अशा पद्धतीने आपण जेवढे डोनट तळून घेतलेले आहेत त्या सर्व डोनटवर चॉकलेट लावून घ्यायचं आहे, मेल्ट केलेलं चॉकलेट। तुम्ही व्हाईट चॉकलेट सुद्धा लावू शकता, पण मी इथे कॅडबरी चॉकलेट लावून घेतलेलं आहे। मुलांना खूप आवडतात ना, त्यामुळे यावर डेकोरेशन करून घेऊ। मी इथे व्हाईट चॉकलेट घेतलेलं आहे किसून आणि यावरून टाकून घेणार आहे। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही व्हाईट चॉकलेट मेल्ट करून सुद्धा यावर टाकू शकता। मी पुढे एक फोटो दाखवलेला आहे, त्यामध्ये चॉकलेट व्हाईट मेल्ट करून त्याच्यावर टाकलेलं आहे। आता आपण याला डेकोरेट करून घेतलेलं आहे आणि सर्व करून घेणार आहोत आपण। अशा प्रकारे अगदी मुलांच्या आवडीचे आणि टेस्टी असे डोनट आपण तयार करून घेतलेले आहेत आणि या डोनटची टेस्ट सुद्धा अगदी मस्त झालेली आहे। मुलांना तर ही रेसिपी नक्कीच आवडेल। अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही या डोनटला डेकोरेट करून घेऊ शकता। चला तर तुम्ही पण ही रेसिपी लवकरच ट्राय करा। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। थँक यू।